माझ्या घरी मला हा झाल्या या मागे परत कोण पळत लक्ष्मी कोण पळत ऐशी येतले बाबू उठले आजू बोलला तुझ्या आयुष्यात देवान खबर घेऊ नये आयुष्यात देवान खबर घेऊ आयुष्य पाया आमच्या घराची वाट लागली आमच्या घराची वाट लागली आम्ही रस्त्यात पडले देवा रस्त्यात पडले जीवन काही चुकला हे जीवन हा समाप्त करून जा उदा हे पिरा परत तुझ्या आयुष्य येत नाही परत तुझ्या आयुष्य येत नाही भारी मार्ग चला सगळे बंद झाले